श्रोते हो, आज आपण मोठ्या हिरिरीने स्वच्छ भारत निर्मळ भारत या घोषणेचा अंगीकार केला आहे. पण जवळपास एका शतकाहून जास्त आधी एका महान स्वच्छता दूताने स्वच्छता आणि परमेश्वर यांची सांगड घातली होती. ती महान विभूती म्हणजेच संत गाडगे महाराज. 23 फेब्रुवारी 1876 साली अमरावती इथल्या शेंडगावी एका गरीब परीट कुटुंबात डेबूजी झिंगराजी जानोरकर यांचा जन्म झाला. हेच बालक पुढे जीवनभरच्या आपल्या अफाट कार्यकर्तृत्वाने संत गाडगे बाबा म्हणून ओळखले जाऊ लागले. कबीरांनी संतांची एक व्याख्या केली आहे. सरवर तरवर संत जन, चौथा बरसे मेह, परमार्थ के कारणे, चारो धारी देह. सरोवर, वृक्ष, मेघ आणि संत हे चारी परोपकारासाठीच देह धारण करतात. सरोवर, वृक्ष आणि मेघ या जडवस्तू असल्या तरी संत हे देहधारी, जाणीवपूर्वक उपकार करणारे. गाडगेबाबांनी आजन्म फकिरी स्वीकारली होती. ती कशी? तर उदर समाता अन्नले, तनही समाता चीर, अधिकही संग्रह ना करे, तिसका नाम फकीर. गाडगेबाबा पोटापुरता पसाच घेत, शरीरावर ठिगळाठिगळांची वस्त्रे वापरत, जे काही अधिकुणे मिळेल ते सारे दान करून टाकत. उन्हासाठी डोक्यावर खापराची टोपी, त्यातूनच अन्नग्रहण, कानात कवडी व बांगडीची फुटकी काच, एका हातात झाडू आणि दुसऱ्या हातात काठी असा त्यांचा वेश असे. स्वेच्छेने स्वीकारलेली ही फकिरी हा बरेचदा घरची परिस्थिती आणि भोवतालचं निराशाजनक वातावरण यांचा परिणाम असतो. डेबूजींच्या लहानपणीच दारूच्या व्यसनाच्या आहारी जाऊन कर्जबाजारी झालेले त्यांचे वडील वारले. त्यांच्या आईने सखूबाईंनी त्यांच्यासह आपल्या भावाच्या घराचा आश्रय घेतला. डेबूजींच्या मामांची शेतीवाडी आणि गुरंढोरं होती, त्यामुळं कष्टाची कामं पुष्कळ असत. पण डेबूजी ती उत्साहानं आनंदानं करीत असे. गुरं राखण्याचं, त्यांना चालण्यासाठी रानात घेऊन जाण्याचं काम करताना त्यांना त्या मुक्या जनावरांचा लळा लागला. ते जसजसे मोठे होऊ लागले तसतशी भोवतालची कमालीची गरिबी, नैराश्यातून येणारी माणसांची व्यसनाधीनता, त्यांची अस्वच्छता, त्यामुळे निर्माण होणारी रोगराई, जातीभेद, अंधश्रद्धा, नवसायास, अडाणीपणामुळे निर्माण होणारा अंधविश्वास हे सारं पाहून ते व्यथित होत. माणसांची अतिशय दयनीय अवस्था पाहून त्यांना खेद वाटे. 1912 साली कुंताबाईंशी त्यांचा विवाह झाला. पण परिस्थिती विदारकच होती, त्यामुळे कमालीचं नैराश्य आलं आणि त्यांनी गृहत्याग केला. काही काळ अज्ञातवासही पत्करला. पण नंतर विचारांती त्यांच्या ध्यानात आलं की असं हातावर हात धरून बसणं बरोबर नाही, काहीतरी केलं पाहिजे. त्यासाठी त्यांनी पहिलं पाऊल उचललं ते स्वच्छता अभियानाचं. सगळीकडची घाण, अस्वच्छता धुवून काढण्यासाठी त्यांच्यातील रक्त जणू उसळू लागलं आणि त्यांनी हाती झाडू घेऊन घरं, मंदिरं, रस्ते, नद्या, नाले, तळी साफ करण्याचं काम सुरू केलं. स्वच्छता म्हणजे सौंदर्य, स्वच्छता म्हणजे आरोग्य, स्वच्छता म्हणजेच त्यांची पूजा होती. हळूहळू लोकही त्यांच्याभोवती गोळा होऊ लागले. त्यांनाही स्वच्छतेचं महत्त्व पटू लागलं आणि लोकसहभागातून त्यांनी सर्वत्र स्वच्छता मोहीम राबवण्याला सुरुवात केली. स्वच्छता ही सातत्याने चालली पाहिजे अशी एक गोष्ट आहे. मग ती वैयक्तिक असो की सार्वजनिक असो. सार्वजनिक ठिकाणी तर लोक जास्त बेफिकिरीने वागतात. नाशिक, पंढरपूर, आळंदी ही यात्रा आणि त्यानिमित्त भरणाऱ्या जत्रा आणि त्यामुळे होणारी लोकांची गर्दी आणि त्यांनी जागोजाग केलेली अस्वच्छता यांनी भरलेली ठिकाणच. कुठल्याही लहान सहान निमित्तानं छोट्या मोठ्या मंदिरांच्या या यात्रांमध्ये जिथे तिथे थुंकणे, मलविसर्जनाची सोय नसल्यानं केलेली घाण, बैलगाड्या, टांगे यांचा प्रवास, त्यामुळे ते बांधलेल्या जागी होणारी शेणमूत्राची घाण, टाकलेलं अन्न, पक्ष्यांची विष्ठा, झाडझडोरा हे सारं वारंवार साफ करण्याची कामगिरी गाडगेबाबांनी सुरू केली. गावागावातून स्वच्छतेसाठी सहकार्य मिळू लागलं. झाडू, खराटे, घमेली घेऊन त्यांच्याबरोबर लोक सामील होत. दिवसभर त्यांचं स्वच्छतेचं असं काम चाले. त्यामुळे दुर्गंधीही नष्ट होऊ लागली. फैजपूरच्या 3 दिवसीय काँग्रेस अधिवेशनाच्या वेळी बाळासाहेब फेरांनी त्यांना विनंती केली, तेव्हा त्यांनी तिथल्या साऱ्या स्वच्छतेची जबाबदारी स्वीकारून ती अतिशय चोखपणे पार पाडली. महात्मा गांधींच्या आश्रमातही त्यांच्या अशा कामगिरीचा खूप प्रभाव पडला. वेशबावळा परी अंतरी नाना कळा असलेल्या या अवलियानं बाहेरची अस्वच्छता आणि अंधार तर नष्ट केलाच, पण सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे लोकांची
सर्वसामान्य माणसांची आंतरिक स्वच्छताही आपल्या रात्रीच्या कीर्तनाद्वारे केली. त्यांना कीर्तनासाठी मंदिर, मंदिराचा परिसर किंवा सभामंडप, ध्वनिक्षेपक लागत नसे. आकाशमंडप, पृथ्वी आसन करून किंवा उभ्याने खणखणीत आवाजात ते कीर्तने करीत. लोकांच्या मनातल्या अंधश्रद्धा, अंधविश्वास हटवून सोप्या सुबोध भाषेत त्यांना समजतील अशी उदाहरणं देऊन भजनं गाऊन रसाळपणे निरूपण करीत. गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला म्हणत ते भजन करू लागले की श्रोतेही मंत्रमुग्ध होऊन ऐकत आणि नकळत त्यांच्या सुरात सूर मिळवीत. त्यांची पद्धत सर्वांशी संवाद साधत काम करण्याची असल्यामुळं अगदी सर्वसामान्य लोकांनाही त्यांचं म्हणणं पटे आणि सुशिक्षितांना आश्चर्य वाटेल, लाजवेल अशी तर्कशुद्धताही त्यात असे. गाडगेबाबा हे स्वतः निरक्षर होते, पण त्यांचे निरीक्षण आणि आकलन जबरदस्त होतं. बुद्धीची धार तीक्ष्ण होती, त्यामुळं शास्त्रकाट्याची कसोटी लावून पाहिलं तरी त्याची शुद्धता, स्पष्टता, विचारांची स्वच्छता दिसून येई. त्यांच्या संवेदनशील अंतःकरणाची करुणा त्यांच्या भजन कीर्तनातून वाहत असे आणि दीन दलितांविषयीची अंतरीची तळमळ आणि कळकळ शब्दाशब्दातून व्यक्त होई. गावोगावी रस्तोरस्ती अशी कीर्तनं करताना चोरीमारी करू नका, व्यसनं करू नका, कर्ज काढू नका, अस्पृश्यता पाळू नका, पशुहत्या करू नका, पोथीपुराणं, मंत्रतंत्र, जारणमारण, चमत्कार, बंधुगिरीवर विश्वास ठेवू नका असा ते उपदेश करत. तहानलेल्यांना पाणी आणि भुकेलेल्यांना अन्न द्या, बेघरांना आसरा आणि नागड्या उघड्यांना वस्त्र द्या. संग्रह करू नका, ज्यांच्याजवळ खूप आहे अशांची तुंबडी भरण्यापेक्षा दीनदुबळ्यांना दान करा, बेरोजगारांना रोजगार द्या असं ते सांगत. देव माणसात आहे, दगडात नाही. कुत्रं हाणायची ताकद नाही त्याला देव का म्हणता? नवस करून बाईला मुलं होत असतील तर बाईला नवरा करायची गरज काय? असे रोखठोक सवाल ते हजारोंच्या गर्दीनं जमलेल्या माणसांना विचारित. देव हा माणसाच्या मनात असतो. देवळात पुजाऱ्याचे पोट असते. आंघोळ करतो दुधाने, जणू सगळ्याच गायी त्याच्या बापाच्या. तोच घागरी भरतो म्हणे पुण्य अन पापाच्या. पाप पुण्याचा हिशोब कधी त्यानं दावला नाही. कुठं राहतो कुणास ठाऊक, अजूनपर्यंत मला घावला नाही असं त्यांनी परखडपणे आपल्या देव या कवितेत म्हटलेलं दिसतं. स्वतः कोणतंही अक्षर न शिकता त्यांनी जीवनातल्या अनुभवाचं अनमोल असं ज्ञान लोकांना दिलं. प्रत्येक गोष्ट साधा स्पष्ट केली. बाजारात विकत मिळणारी देवाची मूर्ती माणसाला सुखसमृद्धी देत असेल तर विकणारा खुळा आहे का असं ते लोकांना विचारित. खर्चू नका देवासाठी पैसा, शिक्षणाला पैसा तोच द्या हो. नको मंदिरांची करावया भर, छात्र जो हुशार त्यास द्यावा असं म्हणत स्वतःचा उद्धार करा, प्रयत्नाने, शक्तीने, युक्तीने सुखी व्हावे असा बोध ते समाजाला करीत. गाडगेबाबांनी लोकांना फक्त उपदेश केला नाही तर त्यांनी स्वतःच्या आचरणाने ते सिद्ध केलं. त्यांनी धर्मशाळा बांधल्या, अनेक शिक्षण संस्था, गोरक्षण संस्था, सेवाभावी संस्था निर्माण केल्या. त्यासाठी लाखो रुपये जमा केले, पण त्यांचं चारित्र्य इतकं स्वच्छ होतं की पैचा हिशोब त्यांनी ठेवला आणि खर्च फक्त गरजवंतांसाठीच केला. तुकाराम सर्वांचे गुरु आहेत असे ते म्हणत. त्यांनी घाट बांधले, विहिरी खणल्या, अन्नछत्रे, सदावर्ते चालू केली. या साधी राहणी आणि उच्च विचारसरणीच्या फकीराने महाराष्ट्र, गुजरात, कर्नाटक, आंध्र प्रदेशात कीर्तनं केली. स्वच्छतेचं महत्त्व पटवून दिलं. दवाखाने काढले, आवश्यक ठिकाणी स्वच्छतागृह आणि लोकांसाठी सोयीच्या योजना राबविल्या. त्यांच्या कीर्तनानं आणि कार्यानं, सततच्या कृतिशीलतेनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आचार्य अत्रे यांच्यासारखे बुद्धिनिष्ठ विचारवंत आणि महात्मा गांधींसारखे लोकनेतेही भारावले. कर्मवीर भाऊराव पाटील यांना शिक्षण संस्था उभारण्यासाठी साताऱ्याजवळची भली मोठी जमीन त्यांनी मिळवून दिली. विदर्भात ऋणमोचन इथं लक्ष्मीनारायण मंदिर आणि पूर्णा नदीवर घाट बांधला. कृष्णा कोयना संगमावर कराड कॉलेज त्यांच्याच नावावर आहे. पंजाबराव देशमुखांनी या कृतिशील कर्मवीराला महाराष्ट्राचा समाजवादी संत म्हटलं आहे. संत गाडगेबाबांनी आपल्या अस्वच्छता निर्मूलन, लोकसेवा, समाजसेवा याद्वारे श्रमदानातून आणि धनदानातून आभाळाला पोचेल एवढं कार्य केलं. मानवता धर्माची पताका खांद्यावर घेऊन
ज्ञान आणि श्रमसंस्कृतीचा मार्ग आचरित निरीच्छपणे आजीवन काम केलं. गाडगेबाबांनी आपल्या कृतिशील विचारांनी समाज ढवळून काढत लोकजागरण केलं. मनातला अंधार, अपसमजांचा काळोख धुवून काढला. निर्मलतेचं बीज सर्वत्र पेरलं. आपलं दीर्घायुष्य त्यासाठीच वेचलं. आजचं स्वच्छ भारत, निर्मल भारत हे त्या महापुरुषांना 7-8 दशकांपूर्वी पेरलेल्या बीजाचेच फलित होय. स्वच्छतेचा आणि मानवतेचा हा पुजारी 20 डिसेंबर 1956ला कालवश झाला. त्यांच्या जाण्यानं मानवता हादरली. महाकवी गदिमांनी तर विठ्ठलाचे पायी थरारली वीट, राऊळीची घाटं निनादली, चालत्या गाडीत सोडून पार्थिव, निघाला वैष्णव वैकुंठासी. संत माळेतील मणी शेवटला, आज ओघळला एकाएकी, अशा शब्दात समाजमनीची श्रद्धांजली वाहिली. संत गाडगेबाबांच्या पुण्यस्मृतीला विनम्र प्रणाम.